बाकी सोडतात ऊस काढाय तुमचा आता हे बघा ह्या टाली जर तुमचा ऊस तोडला असता ह्याच्यात माल गेला असता पुन्हा मागे ह्या टालीत आता ह्याच्यात माग घाट तुम्हाला मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो 1,500 रुपये एंट्री घेईन झालं 25,000 त्यांचे घेईन झालं 3,000 माझे वेगळे घेईन मालकात मा ट्रीप बुडाली माझा माल कमी चाललंय म्हणून वाचतात हे 3,000 शिल्लक व्हायला ना पुन्हा मग पुन्हा शिल्लक नाही असताना तर सांगा मी स्वतः मालक आहे स्वतः टोळी माझी स्वतः ड्रायव्हर 1,500 घेईन आणि आता 3,000 रुपये घेईन 1200 रुपये एंट्री आहे ना मी 1,500 म्हणलं नाही काल होय माझ्या बरोबर वाचतात होय ते त्याच्या मनानं म्हणले ना एंट्री आहे ना मी म्हणा 1500 करायलो ना आणि त्याच्यात तुम्ही 3,000 म्हणल्यावर मला 1000 बेकार वाटायला ना माझं घाटा होईल ना आजचं 5 लिटर डिझेल देतो ना मी तुम्हाला डिझेलला काय करू मला कारखाना डिझेल द्यायला ना 3,000 नाही थोडं डिझेल तुमचा एवढा डिझेलचा घाटा झाला का होय 3,000 आता बघा ह्याच्यात माल किती कमी चाललाय काय सांगतो आजच्या 5 माल कमी चालला ते 4 टनात आता माझी भरपाई सांगा तुम्ही इथून तिथं जायला 5 लिटर डिझेल लागते का नाही लागत मला माहिती पण तरी मी म्हणतो आधीच म्हणलं का नाही तुम्हाला 5 लिटर डिझेल देतो माझ्याकडे 2 ट्रॅक्टर असं दादा खरं असं मी तर नाही म्हणतो माझ्याकडे 2 ट्रॅक्टर नाही मी काय म्हणतो माहिती का तुम्ही 1200 होती तर 1500 केली ते ना दादा ते माझ्या ड्रायव्हरची केलेली मी मालकाचा पोट दुखायला माझा होता पोट मोठं आहे माझं झालं 3,000 झालं थोडा झालं 3,000 थोडा कॅश घेऊ हा पैसे अगोदर तोडण्याच्या आधी घेऊ का बरं तसं विश्वास नाही का हा नाही आम्हाला रोजगार लावायचा आम्हाला ते आम्हाला घर माणसं बोलून नाही मग तुम्ही लय मला आडून पाहिले बरं का मग इकडे नाही मला लय